जय शिवराय शेतकरी मित्रांनो, किसान स्टुडिओ हब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपल्या पिकासाठी जर आता उपयुक्त आहे सगळ्यात म्हणजे तर ते वॉटर सोल्युबल जे खतं असतात, जे वॉटर सोल्युबल खतं असतात ते खूप महत्त्वाचे असतात। जसे की 19 0050 052 34 1261 हे खतं खूप महत्त्वाचे असतात। हे खतं आपण कशा मार्फत देऊ लागलो आणि कशा पद्धतीने देतो हे याच्यावर आपल्याला याचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे। कारण विद्राव्य खते यामार्फत आपल्या आताचे जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात हे डायरेक्टली आपल्या पानाच्या त्या छिद्राद्वारे आपल्याला डायरेक्ट पिकांना पुरवठा व्यवस्थितपणे केला जातो मित्रांनो। परंतु जर ही विद्राव्य खते वापरताना जर आपण आवश्यक काळजी नाही घेतली तर हे आपल्याला खूपच महागात पडू शकते। आणि जर व्यवस्थित काळजी घेतली तर याचा खूप उपयोग आहे मित्रांनो। या व्हिडिओमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की विद्राव्य खते वापरताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, आपण याची आज माहिती घेऊया। तर मित्रांनो, विद्राव्य खते वापरताना काळजी घ्यायला जी सर्वप्रथम आहे ती म्हणजे असं आहे की 1 किलो 0050 जर तुम्हाला विद्राव्य करायचं असलं म्हणजे विरघळायचं असलं तर तुम्हाला 20 लिटर पाणी घ्यावं लागेल। 20 लिटर पाण्यामध्ये त्याला मिश्र करावं लागेल, त्यानंतरच त्याचा वापर करायचा। त्यानंतर आहे मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट आणि कॅल्शियम म्हणजे अधिक बोरॉन मिश्र हे जे खत आहे हे 13-045 व्यतिरिक्त कोणत्याही खतात मिश्र करू नये। हे फक्त 13-045 मध्ये मिक्स केलं तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर तुम्ही जर दुसऱ्या खतामध्ये जर यूज केला त्याचा कॅल्शियम नायट्रेट आणि कॅल्शियम बोरॉन मिश्रचा तर त्याचा काही उपयोग होणार नाही, उलट दुरुपयोग भी होऊ शकतो। त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस औषधी खरेदी करता त्यावेळेस त्यांना विचारून घ्यावा। त्यानंतर मित्रांनो असं आहे की सर्व नत्र खते वातावरणातील आर्द्रता शोषून घेतात। हे जर आपल्याला माहिती आहे, म्हणजे आर्द्रता शोषून घेतल्यामुळे ते काय होतं, त्यांना पाणी सुटतं आणि अशामुळे ते ओलावा धरू शकतात, त्यामुळे त्यांना उघडं ठेवू नका। त्यानंतर ह्युमिक ॲसिड आणि सीवीड पावडर पाण्यामध्ये मिसळताना त्या ड्रामामधील जे पाणी आहे मित्रांनो त्याला अगोदर असं ढवळावा, त्याला असं गोल गोल चक्राकार भिंगवा आणि त्यानंतर त्याला हळूहळू त्याच्यामध्ये ते पावडर सोडा। ह्युमिक ॲसिड तयार करण्यासाठी आपल्याला पाण्याचे प्रमाण 100 लिटर घेतलं पाहिजे मित्रांनो, ते 1 किलो ह्युमिक ॲसिड तयार करण्यासाठी। त्यानंतर आणि योग्य मिश्रणासाठी पाण्यामध्ये खते टाकावी, खतामध्ये पाणी कधीच टाकू नये, एवढं लक्षात ठेवा। चिलेटेड न्यूट्रिएंट्स वापरण्याकरता पॅकेट सीलबंद करून ठेवा मित्रांनो। जर आपलं वापरायचं झालं तर त्याला सीलबंद करून ठेवा। खते विरघळण्यासाठी पाणी स्वच्छ वापरा। त्यानंतर कोणताही खताबरोबर कॅल्शियम कॉपरयुक्त खत किंवा सल्फर मिळवू नका। सल्फ्युरिक ॲसिड बरोबर कोणती फवारणी अथवा ड्रीप खत मिसळू नका। आणि ठिबकमधून खते द्यायची संपल्यानंतर 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ पाणी देऊ नका मित्रांनो। काही अपवाद वगळता सर्व कीटकनाशक आणि बुरशीनाशक सोबत फवारणी खते बायोस्टिम्युलेट मिसळून फवारता येतात, परंतु मिश्रण यापूर्वी तज्ञांचा सल्ला नक्की घ्या। विद्राव्य खतांच्या उत्कृष्ट परिणामासाठी कंपनीच्या शिफारशीप्रमाणे उत्पादनाचा वापर करायला पाहिजे मित्रांनो। प्रत्येक पिकाच्या प्रस्तावित शिफारशीप्रमाणे खतांचा जर वापर केला तर अनावश्यक खर्च आपला टळू शकतो, याचा परिणाम आपल्याला मिळू शकतो मित्रांनो। 1 किलो विद्राव्य खत ड्रीप खते जसं मिसळण्यासाठी 19 1261 052 34 इत्यादी विरघळण्यासाठी कमीत कमी आपल्याला 15 लिटर पाणी वापरायला पाहिजे मित्रांनो। ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक ठोका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून जा। कमेंटद्वारे कळवा की या व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला। मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय।